नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। मुंबई विजयदुर्ग रोरो सर्व्हिसला 1 मार्चचा मुहूर्त। कुणकेरीचा हुडोत्सव 8 मार्चला। आणि राहुल गांधींविरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी। आता पाहूया सविस्तर बातम्या। महाराष्ट्र शासनाच्या पंचायत प्रगती निर्देशांक अंतर्गत राबवण्यात आलेल्या सर्वेक्षणात कुडाळ तालुक्यातील साराप ग्रामपंचायतीने राज्यात पहिल्या क्रमांकाचे नामांकन पटकावून जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय। या यशामुळे सारापला आता स्वच्छ आणि हरित ग्राम मानांकन मिळवण्याची सुवर्ण संधी प्राप्त झाली असून प्रशासकीय स्तरावर आणि ग्रामस्थ स्तरावर जोरदार तयारी सुरू झाली आहे। कुडाळचे गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांनी याबाबत माहिती दिली आहे। त्यांच्यासोबत इतर मान्यवर उपस्थित होते। गेले 10-12 दिवस आम्ही जे बघतोय या ठिकाणी जे वावरत आहेत, खास सर मला सांगायला आवडेल ते म्हणजे तरुण वर्ग। खरोखर बरेच जण असे आहेत ज्यांचा व्यवसाय उदरनिर्वाहासाठी ते बाहेर सुद्धा जात असतात, परंतु आपल्या गावच्या स्वच्छतेसाठी आज सर्व व्यवसाय वगैरे बंद ठेवून आज स्वइच्छेने या ठिकाणी काम करत आहेत। आजूबाजूच्या गावात झाराप गावची चर्चा सुंदरपैकी चालू आहे। आम्ही सुद्धा या ठिकाणचे स्वच्छता करत असताना महिला वर्ग, तरुण वर्ग फोटो हे आजूबाजूला पाठवत आहोत। त्या गावातली सुद्धा इच्छा तयार झालेली आहे की झाराप गाव एवढं सुंदर बनतंय, स्वच्छ बनतंय आणि हे प्रसार माध्यमांच्या मार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचतंय ही खरोखर ह्या गावासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे। कारण भविष्यात हे एक मॉडेल बघून अजून सुद्धा आपल्या पंचक्रोशीतील गावं, तालुक्यातील गावं हा पराक्रम करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि याचं सर्व श्रेय आहे हे सर्व झारापवासियांनाच आहे। कुठचाही भेदभाव, कुठचं राजकीय द्वेष हे सर्व बाजूला ठेवून आज सर्व माणसं ही झारापवासी आहेत। तिथे कुठचा अजून ज्ञाती बांधव नाही, जाती बांधव नाही, सर्व द्वेष बाजूला ठेवून आज जे काही झारापमध्ये बघतोय हे याच्यापूर्वी कधी बघितलं असं मला तर आठवत नाही, परंतु एक सुंदर असं झाराप आज हे जे आहे हे भविष्यात सुद्धा असंच राहील। कारण यात आज सर्व तरुण वर्ग मोठ्या संख्येने सहभागी आहे। जसं सरांनी म्हटलं 30-35 तरुण वर्ग आपल्याकडे येऊन सांगितलं की आपण हे सर्व करूया। खरोखरच हे आम्ही प्रॅक्टिकली या ठिकाणी बघतोय। आजूबाजूच्या गावातून सुद्धा आम्हाला विचारणा होते की नक्की काय आहे, कुठच्या स्पर्धेत सहभाग घेतलाय, मग आमचा गाव त्यात बसेल का, आम्हाला काय केलं पाहिजे, म्हणजे ह्या गोष्टीची चर्चा केली जाते। तुमची दखल म्हणजे झारापवासियांची दखल हे आजूबाजूचे सर्व गाव घेत आहेत आणि सुंदर असं हे नियोजन तरुण वर्गाकडून आणि सर्व झाराप ग्रामस्थांकडून होत आहे। मी भाऊच्या चरणी प्रार्थना करतो की जी आज मेहनत घेतली ती 100% यशाला येऊ। यापूर्वी पंचायत विकास निर्देशांक यामध्ये ग्रामपंचायतीचा जो विकास ज्या आपल्या 9 थीम्स आहेत आणि त्यामध्ये 17 गोल्स याच्या अंतर्गत ग्रामपंचायतीने जे केलेलं काम आहे तर त्याचं आपण स्वयंमूल्यांकन करत होतो। आता तोच इंडेक्स जो आहे तो ग्रामपंचायत प्रगती निर्देशांक म्हणजे PAI पंचायत ॲडव्हान्समेंट इंडेक्स या इंडेक्समध्ये सर्व ग्रामपंचायती आपल्या राज्यातल्या आणि देशातल्या सर्व ग्रामपंचायती आपण ज्या 9 थीममध्ये जे काम केलेलं आहे त्या थीममधलं काम ह्याचं स्वयंमूल्यमापन करतात आणि त्या पोर्टलवरती ती माहिती भरली जाते आणि ह्या माहितीमध्ये 5 नंबरचा जो इंडिकेटर आहे स्वच्छ आणि हरित ग्रामपंचायत यामध्ये आपल्या 23-24च्या ज्या माहितीमध्ये आपली झाराप ग्रामपंचायत महाराष्ट्रामध्ये अग्रेसर ठरलेली आहे स्वयंमूल्यमापनामध्ये आणि त्याचा देशपातळीवरती सुद्धा ज्या काही ग्रामपंचायती आहेत त्यामध्ये सुद्धा आपली स्पर्धेत राज्याचं प्रतिनिधित्व करणारी आपली ग्रामपंचायत आहे। हे आम्हाला कळल्यानंतर आपल्या यशदा ही जी आपली संस्था आहे जी सर्व आपल्याला प्रशिक्षण देते या संस्थेचे उपसंचालक श्री मल्लीनाथ कलशेट्टी सर ज्यांनी CO म्हणून काम केलेलं आहे, कलेक्टर म्हणून काम केलेलं आहे, आयुक्त म्हणून काम केलेलं आहे आणि आपल्या स्वच्छता अभियानापासून आपल्या जिल्ह्याशी ते जोडलेलं आहे। त्यांची एक व्हिजिट आपल्या गावामध्ये झाली आणि या केंद्रीय समितीला जी पाहणी करणार आहे त्या पाहणीमध्ये कोणत्या कोणत्या इंडिकेटरवरती काम करतील
याच्याविषयी आम्हाला मार्गदर्शन दिलेलं आहे. ते ग्रामपंचायतीचे जे चांगलं काम आहे ते चांगलं काम आज तुम्ही पाहू शकता. ग्रामपंचायतीची बाजारपेठेमध्ये सुद्धा आपण स्वच्छता केलेली आहे. गावामधून नॅशनल हायवे जातो, या हायवेच्या गाव आहे आणि असताना सुद्धा तिथे सुद्धा आपण स्वच्छता केलेली आहे. आपल्या शाळा सुद्धा आहेत त्यांची रंगरंगोली केलेली आहे. ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा जर यापूर्वी तुम्ही येऊन गेलेला असाल तर ग्रामपंचायतीचं मागच्या आठवड्याभरामध्ये पालटलेलं रूप हे तुमच्या निश्चितच नजरेमध्ये बनलेलं असेल. गावाची मंदिरांची साफसफाई झालेली आहे. अर्थात स्वच्छता ही सातत्याने करायची गोष्ट आहे. आपली गावं जी आहेत कोकणाच्या परंपरेनुसार आपली घरं, आपली गावं, आपली मंदिरं, आपल्या बाजारपेठा त्या आपल्या नियमित स्वच्छ आहेत. हे गाव आणि आपला कुडाळ तालुका आणि सिंधुदुर्ग जिल्हा आज महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतोय याचा अभिमान आपल्याला आहे आणि त्यासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य लावावं असं मी विनंती करतो. आणि कधीतरी संध्याकाळचे 30-35 लोक जेव्हा भगीरथच्या ऑफिसला येऊन भेटून सांगतात की डॉक्टर आम्ही भावेच्या मंदिरात आहोत, आम्ही सांगतो की गाव म्हणून आम्ही मागे येणार नाही. तेव्हा मला असं वाटतं गाव जिवंत नाही. संदोड्यावर जगत असताना एक प्रचंड 100% आहे, पण मला असं वाटतं युद्ध थांबवता येत नाही आणि स्पर्धा युद्ध असतं. तुम्ही जेव्हा युद्धामध्ये उतरता तेव्हा अंगठा कुठला आहे, डोळा कुठला आहे हे सांगून चालत नाही. वॉर इज वॉर. म्हणजे आम्हाला डॉक्टर गुप्ताने सांगितलं होतं की तू डॉक्टर आहेस हे लक्षात ठेव, तुझा बाप जरी गेला आणि अस्थमाचा कॉल जर आला तर अस्थमाचा कॉल घ्यायचा आहे, बाप गेला म्हणून सांगत बसायचं नाहीये, कारण बाप तुझा गेलाय. बरोबर आहे. अस्थमाचा कॉल जर असेल तर पहिलं जाऊन डेअरी फाईलिंग त्याला तोतून यायचं आहे. त्याचे गेले 10-15 दिवस जर मी पता करत नाही, पण प्रशासनाने जो समजूतदारपणा दाखवलाय या सगळ्या विषयामध्ये तो ग्रेट आहे. ऑर्डिनरी आहे. मी अनेक प्रशासकीय लोकांना बघितलंय, पण सख्या भावासारखं सोबत थांबणे, टीम म्हणून सोबत थांबणं हे प्रफुल्लने ज्या ताकदीने किंवा काल प्रभूवणी सगळ्या लोकांना हायवे महिना घेऊन सांगणं मोस्ट कठीण कार्यक्रम. आतली बाजूबाजूचे 100 लोक बघतायत, कोणीतरी पान खाऊन चुकलंय आणि ते मला काढायचं हे जेव्हा महिला करत होती, मला असं वाटतं तिच्या कालच्या माझ्या आयुष्याचा प्रसंग खूप ग्रेट आहे. त्याच्यामुळे गाव सहभागी होत आहे. पत्रकारांनी याची प्रसिद्धी योग्य तेवढी करावी. आणि आमच्या पेक्षा हे आहे की आम्ही खरंच जर पहिल्या दुसऱ्या नंबरात जर आलो तर मेंटेन करणं हे सगळ्यात कठीण गोष्ट आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांसाठी प्रवास अधिक सोयीस्कर करणारी महत्त्वाची वाहतूक सुविधा आता उपलब्ध होणार आहे. 1 मार्च पासून मुंबई ते विजयदुर्ग दरम्यान रोरो फेरी सेवा सुरू होत असून या सेवेमुळे प्रवाशांना जलद मार्गाने जलद आरामदायी प्रवास करता येणार आहे. या ऐतिहासिक प्रवासाच्या पहिल्या टप्प्यात सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे स्वतः प्रवाशांसोबत M2M फेरीतून प्रवास करणार असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे या सेवेला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. नवीन वेळापत्रकानुसार 1 मार्चला सकाळी 8 वाजता मुंबई येथून फेरी सुटून दुपारी 3 वाजता विजयदुर्ग इथं पोहोचणार आहे. त्यानंतर परतीची सेवा दुपारी 12 वाजता विजयदुर्गहून सुटून सायंकाळी 7 वाजता मुंबईत पोहोचेल. मार्च महिन्यात ठराविक दिवशी ही सेवा सुरू राहणार असल्याचं वेळापत्रकात नमूद आहे. ही रोरो सेवा सुरू झाल्यानं कोकणातील पर्यटन, व्यापार आणि स्थानिक प्रवासाला मोठी चालना मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. तसेच रस्त्यावरील दीर्घ प्रवासाला पर्याय मिळाल्यानं प्रवाशांचा वेळ आणि खर्च दोन्ही वाचणार आहेत. प्रवाशाचे आवाहन प्रवाशांनी प्रस्थान वेळेच्या किमान 90 मिनिटे आधी बंदरावर उपस्थित राहावं. हवामान आणि तांत्रिक कारणांनुसार वेळापत्रकात बदलही होऊ शकतो. सावंतवाडी तालुक्यातील कुणकेरी गावचा आगळ्या वेगळ्या आणि वैशिष्ट्यपूर्ण हुडोत्सव रविवारी 8 मार्चला होतोय. 100 फुटी हुड्यावर चढणाऱ्या संचारी अवसरांच्या थरारासह भक्ती आणि शक्तीचा अनोखा संगम पाहण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी या निमित्तानं होते. या उत्सवानिमित्त विविध परंपरागत कार्यक्रम पार पडतात. हुडोत्सवाच्या मुख्य दिवशी भावई देवीच्या निवासस्थानी देवीची ओटी भरणं, नवस फेडणं आदी कार्यक्रम होणार आहे. दुपारी रोंबाट तर आंबेगावच्या श्रीदेव क्षेत्रपाल निशाणाची भेटीसह कोलगाव सीमेवर कलेश्वर देवस्थानाची निशाण भेट होऊन सर्वजण भावई मंदिराकडे येणार आहे. सायंकाळी हुड्याजवळ घोडेमोडणी आणि लुटपुटूचा खेळ होणार असून 100 फुटी हुड्यावर चढलेल्या अवसरांवर दगड मारण्याच्या पारंपरिक कार्यक्रमानं हुडोत्सवाची सांगता होणार आहे. भाविकांनी हुडोत्सवाचा आणि दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन स्थानिक देवस्थान समिती आणि कुणकेरी ग्रामस्थांनी केलंय. विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून सावंतवाडीत शिवसैनिकांनी काँग्रेस नेते राहुल गांधींचा पुतळा जाळला. त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत पंतप्रधानांवर केलेल्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यात आला.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं, अमेरिका आणि भारतातील करार आहे त्याच्यावरून स्वाक्षर झालं नाही आणि असं असताना सुद्धा तो ज्या पद्धतीने जे अपशब्द वापरत आहेत त्याच्या निषेधार्थ आम्ही आज राहुल गांधींचा पुतळा सावंतवाडी या मतदारसंघामध्ये आज आम्ही त्याचा राहुल गांधीचा निषेध करत आहोत आणि त्याच्या पुतळ्याचं आम्ही दान करत आहोत. राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय हाय. संतोष देशमुख प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे सापडत नाहीत हे पोलीस यंत्रणेचं अपयश असल्याची टीका आमदार प्रकाश सोळंके यांनी केली आहे. आज बीडमध्ये धनंजय देशमुख, स्वर्गवासी संतोष देशमुख यांचे बंधू यांनी जे धक्कादायक खुलासा केलेला आहे की कृष्णा आंधळे हा आरोपी, जसं इतर आरोपींना पकडण्यात आलं तसा कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे. आणि हे पोलीस यंत्रणेचं मोठं अपयश आहे की एक आरोपी ज्याचा संतोष देशमुख यांना मारण्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग होता तो पोलीस अटक करू शकले नाहीत. हे खरोखरच धक्कादायक आहे. आणि म्हणून धनंजय देशमुख यांनी जी मागणी केलेली आहे की या आरोपी त्याच्या गावाकडे 3दा-4दा येऊन गेला, CIDला त्याने ही माहिती दिली आणि तरीसुद्धा त्या आरोपी अजून अद्याप पकडला जाऊ शकत नाही. याचाच अर्थ तपास यंत्रणेचं कुठंतरी कमतरता किंवा तपास यंत्रणेतील काही अधिकारी याचा बचाव करतायत आरोपीचा, असं त्या ठिकाणी निष्कर्ष काढायला काही हरकत नाही. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की या बाबतीमध्ये त्यांनी वैयक्तिक लक्ष घालून तपास यंत्रणेला सक्त आदेश या आरोपीला लवकरात लवकर जेरबंद करण्याचे द्यावेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मोठं वक्तव्य केलंय, पाहूया. कृष्णा आंधळेला बहुतेक संतोष देशमुखांच्या खुनाच्या अनेक बारकाया माहिती असतील आणि म्हणूनच मला वाटतं की 13-14 महिने झाले तरी अजूनही तो कोणाला मिळत नाहीये. महाराष्ट्र पोलिसांना मिळत नाहीये, CIDला मिळत नाहीये. आणि याच्या मागे काय आहे तर मला कुठेतरी अशी शंका आहे की कृष्णा आंधळेला संतोष देशमुखांची हत्या आणि धनंजय मुंडे यांच्यातली जी लिंक आहे ती पूर्णपणे माहिती आहे. त्याच्याकडे अनेक प्रूफ आहेत, अनेक व्हिडिओ आहेत आणि म्हणूनच तो आतापर्यंत ॲब्स्कॉन्डिंग आहे. आणि त्यात आता जेव्हा कळतंय की 3 वेळा तो त्याच्या गावी येऊन राहून गेला तरी CIDला भेटत नाहीये, खूपच वाईट वाटतंय आणि आता घृणा आली आहे मला या महाराष्ट्राच्या राजकारणाची. विरोधी पक्षनेते राहुल गांधींविरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी नरेश म्हस्के यांनी केली आहे. राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष देशाच्या प्रगतीच्या विरोधात मागत आहे. राहुल गांधी स्वतः देशाच्या बाहेर देशामध्ये देशाच्या विरोधात वक्तव्य करणं, देशाच्या पंतप्रधानांच्या विरोधात वक्तव्य करणं आणि देशाच्या प्रगतीच्या विरोधात वागणं अशा पद्धतीची वृत्ती काँग्रेसची सुरू आहे. आणि याकरता राहुल गांधी यांना जोडे मारण्याचा कार्यक्रम या ठिकाणी शिवसेना ठाणे जिल्हा शाखेतर्फे या ठिकाणी आम्ही घेतला होता. जगभरातून AIची कॉन्फरन्स दिल्ली येथे होते. देशाची प्रगती त्या ठिकाणी लोकांसमोर आपण आणतोय. देशभरातील प्रतिनिधी आपल्या देशाची प्रगती AI टेक्नॉलॉजी पाहायला आलेले आहेत. त्यांच्या टेक्नॉलॉजीचं प्रदर्शन त्या ठिकाणी करायला आलेले आहे. हा देशाचा सन्मान आहे. परंतु राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली युवक काँग्रेसचे पदाधिकारी त्या ठिकाणी चड्डी बनियांवरती निषेध करतात आपल्या देशाचा. हा देशाचा अपमान आहे आणि देशविरोधक, देशघातक अशा ह्या कारवाया आहेत. आमची मागणी आहे देशद्रोहाचा गुन्हा या सगळ्या लोकांवर दाखल करावा आणि त्याचबरोबर राहुल गांधी यांच्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. देशविरोधी कारवाया त्या ठिकाणी ते करतायत. पाकिस्तानची भाषा बोलतायत. काँग्रेस ही देशातून हद्दपार होण्याच्या स्थितीवर आलेली आहे. त्याकडे लक्ष न देता केवळ
नरेंद्र मोदी यांची बदनामी करणे, देशाची बदनामी करणे हे राहुल गांधीचं काम चाललेलं आहे. त्याचा निषेध या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आज देखील भिवंडीमध्ये राहुल गांधी होते आणि आरएसएसच्या संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं, त्याचा देखील निषेध आज या ठिकाणी. हे बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या देशामध्ये खूप चांगलं काम करतोय, परंतु केवळ त्यांना धार्मिक गोष्टीमध्ये अडकवण्याचे प्रयत्न, त्यांना बदनामी करण्याचा प्रयत्न आणि काही विशिष्ट धर्मीयांची मतं मिळवण्याकरता आरएसएसवरती बाण सोडायचे आणि आरएसएसची त्या ठिकाणी बुराई करायची हा एकमेव धंदा आता राहुल गांधी आणि काँग्रेसने केलेला आहे. त्यामुळे त्यांचा निषेध करणं गरजेचं आहे. काय वाटतं कशा प्रकारची कारवाई झाली पाहिजे? देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे आणि राहुल गांधी यांची खासदारकी सुद्धा रद्द करणं गरजेचं आहे. देशाच्या विरोधात देशाची बदनामी करणं याकरता देशाचं खासदार म्हणून राहण्यास त्यांची लायकी नाहीये. त्यामुळे त्यांची खासदारकी रद्द करावी आणि तशा पद्धतीचा ठराव सुद्धा आम्ही येणाऱ्या लोकसभेच्या अधिवेशनात आणू आणि त्यांच्यावर देशद्रोहाची कारवाई करणं गरजेचं आहे. गोपीचंद पडळकर, संग्राम जगतापांवर कारवाईची मागणी करुणा मुंडेंनी केली आहे. गोपीचंद पडळकर, संग्राम जगतापने शिवजयंतीच्या दिवशी दंगली घडवायच्या होते का हे प्रश्न निर्माण झालेला आहे. क्योंकि लव जिहाद नसताना ते मुलगी इच्छाने ते मुलगेसोबत गेली होती, तरी पण स्वतःची पुड्या भाजण्याचा जे एक महिलाचा तुम्ही हे पण विचार करत नाही की त्यांचे घरचे लोकांची आबरूच्या काय होणार. ती महिलाची आबरूच्या न विचार करता तुम्ही एक महिलाची आबरू रोडवरती आणताय आणि स्वतःची राजकीय पोऱ्या भाजून तुम्ही दंगली घडण्याचा प्रयत्न करताय. शिवजयंतीच्या दिवशी तुम्हाला लाज वाटली पाहिजे आणि खरंच जरी संग्राम जगताप भाऊ आणि गोपीचंद पडळकर भाऊ जरी खरंच तुम्हाला महिलांच्या बाबतीत कार्य करायचं आहे आणि महिलांच्या बाबतीत जरी तुम्हाला सहानुभूती आहे, तो संपदा मुंडेच्या मुद्द्याचा काय झाला? रणजित निंबाळकरवरती आजपर्यंत काय चौकशी नाही झाली. कोणाचे ते पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्याचा प्रयत्न करत होते, कोणाची फिटनेस रिपोर्ट देण्याचा प्रयत्न करत होते, बदलण्याचा प्रयत्न करत होते. हे सगळी गोष्टीवरती अनंत गरजे ते आज कशाला त्यांच्यावरती कारवाई नाही होत आहे. हे सगळी गोष्टीवरती संपदा मुंडेला न्याय द्या, गोरी गर्जेला न्याय द्या, आज वैष्णवी हगवण्याला न्याय द्या. हे सगळी गोष्टीवरती तुमचे तोंड उघडत नाही. फक्त तुम्हाला लव जिहाद, दिवाळीवरती इकडे खरेदी करा, मुस्लिम लोकांकडून खरेदी करू नका. अरे कशाला तुम्हाला हे जातीपाती करायचं आहे? थोडी लाज वाटू द्या. कशाला राजकारण करताय तुम्ही? आणि देवेंद्र फडणवीस साहेब हात जोडून कडकडीची स्वराज्य शक्ती सेनेची विनंती करते मी की हे दोघांवरती कानूनी कारवाई करा. दंगली घडवण्याचा हे लोकांनी प्रयत्न केलेला आहे. वैभववाडी तालुक्यातील कुर्ली इथं शेत विहिरीत पडून गव्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. शुक्रवारी सायंकाळी ही घटना निदर्शनास आली असून वन विभागाच्या पथकानं मृत गव्याला बाहेर काढत पुढील कार्यवाही केली. वैभववाडी तालुक्यातील कुर्ली टेमवाडी नजीक बोंडक पाणी येथील पांडुरंग पाटील यांच्या शेतातील सुमारे 15 ते 20 फूट खोल विहिरीत गवा पडल्याचं शुक्रवारी सायंकाळी आढळून आलं. पाटील यांनी ही माहिती गावचे उपसरपंच अंबाजी हुंबे यांना दिली. त्यानंतर वन विभागाला कळवण्यात आलं. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली असता गवा मृत अवस्थेत आढळला. सकाळी कणकवली येथील रेस्क्यू पथकाला पाचारण करण्यात आलं. जेसीबीच्या सहाय्यानं मृत गव्याला विहिरीतून बाहेर काढण्यात आलं. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर बनसोडे यांनी शवविच्छेदन केलं. प्राथमिक अहवालानुसार गव्याचा मृत्यू पाण्यात बुडाल्यामुळे झाल्याचं स्पष्ट झालंय. संबंधित गवा सुमारे 7 ते 8 वर्षांचा नर असल्याची माहिती वन विभागानं दिली आहे. शवविच्छेदनानंतर त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी वनपाल हरिलाड, वनरक्षक अनिल राख, नंदू लोखंडे, विनायक कयळकर, पोलीस पाटील प्रदीप पाटील,
माजी उपसरपंच सूर्यकांत पाटील ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान तालुक्यात गव्यांची संख्या वाढत असून त्यांचा मनुष्यवस्तीत वाढता वावर ग्रामस्थांसाठी चिंतेचा विषय ठरतोय. वन विभागानं ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिकांकडून होतीये. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मुंबई विजयदुर्ग रोरो सर्व्हिसला 1 मार्चचा मुहूर्त. कुणकेरीचा हुडोत्सव 8 मार्चला. आणि राहुल गांधींविरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.